राईनपाडा हत्याकांडात जीव गमावलेल्या गोसावी समाजातील कुटुंबियांचं पुनर्वसन करण्याची मागणी भटक्या विमुक्त जाती संघानं केली आहे. या संदर्भात भटक्या विमुक्त जाती संघाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. धुळे जिल्ह्यातील राईनपाडा गावात झालेल्या जमावाच्या हल्ल्यात नाथपंथी डवरी समाजाच्या 5 जणांचा जीव गेला होता. कर्त्या पुरुषांचा मृत्यू झाल्यानं या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली असून पारधी पुनर्वसनाच्या धर्तीवर यांचंही पुनर्वसन करण्याची मागणी मच्छिंद्र भोसले यांनी केली. 2 महिने झाले आम्ही चातकासारखी मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळेची वाट पाहतो आहोत, पण अजूनपर्यंत आम्हाला ते काही मुख्यमंत्र्यांनी सन्मानानं या बाबतीमध्ये चर्चा करायला किंवा त्यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याच्या बाबतीमध्ये काही प्रोग्राम बनवण्यासाठी किंवा त्याचं शासनाच्या JR मध्ये रूपांतर करण्यासाठी पारधी पुनर्वसनाच्या धर्तीवरती नाथपंथी डवरी गोसाई पुनर्वसन विकास योजना या बाबतीमध्ये अजूनही मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलेलं नाही, एवढ्यासाठी आज आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेलं होतं की तुमची काही निवेदन असतील, तुमच्या काही मागण्या असतील त्या द्या म्हणून. त्या पद्धतीनं आम्ही मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी वेळ द्यावी ही एक मागणी, आणि त्या जे मृताचे कुटुंबीय आहेत त्यांना जमीन मिळावी, घर मिळावं, जगण्याचं साधन उपलब्ध व्हावं, अशा प्रकारच्या मागण्या आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे